नमस्कार, वर्षास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत दही कढी। दही कढीसाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे दही, थोडंसं बेसन पीठ, 1 वाटी दही आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ आहे, अर्धी वाटीपेक्षा कमी आहे। मीठ, हळद, हिरव्या मिरच्या 5 ते 6 हिरव्या मिरच्या आहे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि कढीपत्ता। तर आपण याला फोडणी देऊन घेऊया। आपलं तेल तापत आहे, याच्यात 1 पळी तेल टाकायचे। आपण याला फोडणी देऊन घेऊया। याच्यात आपण थोडेसे मेथीचे दाणे घालणार आहोत। आपण याच्यात मोहरी घालून घेऊया थोडीशी। मोहरी तडतडल्याच्या नंतर थोडेसे जिरे घालून घेऊया। जिरे, मोहरी आणि मेथीचा दाणा घालून झाल्याच्या नंतर मिरच्या टाकून घेऊया, लसूण घालून घेऊया, कढीपत्ता पण टाकून देऊ। आता हे आपलं दही आणि बेसन आहे ते मिक्स करून घेऊया, आपण एकत्र करून घेऊया। हे मी दही आणि बेसन एकत्र करून घेतलेलं आहे। याच्यातच थोडीशी हळद टाकून घेऊया, 1 चमचा हळद आहे, माझ्या छोटा चम्मच आहे। मीठ पण टाकून घेऊया आपण याच्यात। याच्यात हळद आणि मीठ घालायची गरज नाही, हे मिक्स करून घेऊया चांगलं। आता आपण हे टाकून देऊया फोडणीमध्ये। याच्यात पाणी टाकून घेऊया आपण। याच्यात आपण अर्धा चमचा साखर पण घालणार आहोत। साखरेमुळे टेस्ट छान येते, आंबट गोड आपली दही छान बनते, कढी बनते। बघू शकता याला उकळी आली, बारीक ह्याची कन्सिस्टन्सी बघू शकता अशी, ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ आहे, अशीच ठेवायची, छान लागते, टेस्टी झाली। आता उकळी आली आपल्याला, 1-5 मिनिटं ठेवायची, आपली दही कढी तयार आहे।